मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. आई ग, का बाबा म्हणत आहेत की ते फक्त लग्न लावायला येतील आणि जेवण नाही करणार, कारण खूप गर्दी असते. पण मी या माणसाने 3-3दा सांगितलं ना का तिथं जेवण करत जा म्हणून. आता मी स्वयंपाक बी नाही केला. नेहमी असंच करते, नेहमी असंच करते. कुठं लग्नात जा तसं ढंगानं सांगते बी नाही हो बाई का मी जेवणार नाही म्हणून. आपण काही गरज आहे का तिथं आपण आंदण देतो नाही काय तर कुठं बोलली भापा देतो आणि तिथं जेवावं नाही का येईना नाही. ते घरी येऊन मला सांगते पुरं लंकेची पार्वती व्हायला लागते घरी आल्यावर आणि मग मला तिथं स्वयंपाक करायला लागते.